नमस्कार, रुचकर रेसिपीज विथ सरोज मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत। आज मी आपल्यासोबत मोदकाचा आणखीन एक प्रकार शेअर करत आहे, ते म्हणजे रवा नारळाचे मोदक। अगदी कमीत कमी साहित्यामध्ये बनणारे हे मोदक आहेत। चला तर मग सुरुवात करूया। अशाच मस्त चमचमीत रेसिपीजसाठी रुचकर रेसिपीज चॅनेलला सबस्क्राईब करा। इथे मी मंदाचेवर पॅन ठेवलेली आहे, त्यामध्ये हा 200 ग्रॅम बारीक रवा घालून घ्यायचा आहे। इथे मी हा बारीक रवा वापरला, याऐवजी तुम्ही आपला नेहमीचा रवा सुद्धा वापरू शकता, फक्त त्यामुळे टेक्स्चरमध्ये थोडासा फरक पडू शकतो। आता हा 200 ग्रॅम बारीक रवा आपल्याला सुरुवातीला 5 ते 7 मिनिटं कोरडाच परतून घ्यायचा आहे। 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत, हा रवा थोडा भाजला गेलेला आहे। आता यामध्ये आपण साजूक तूप घालणार आहोत, साधारण 1.5 टेबलस्पून इतकं साजूक तूप आपल्याला रवा भाजताना घालायचं आहे। तूप घातल्यानंतर हा रवा हलका सोनेरी रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे। मी नेहमी सांगते त्याप्रमाणेच सुरुवातीला रवा कोरडा भाजून घेऊन नंतर त्यामध्ये तूप घातलं की रवा अगदी छान आणि पटकन भाजला जातो। तूप घालून झाल्यानंतर हा रवा थोडा भाजत आलेला आहे। आता यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत। इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता असे घेतले आहेत। याचं मी प्रमाण नाही सांगत आहे, कारण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता। आणि 1 कप ओल्या नारळाचा चव। आता रव्याबरोबर खोबरं आणि ड्रायफ्रूटसुद्धा छान परतले जातील। खोबरंसुद्धा रव्याबरोबर भाजून घेतल्यामुळे हे मोदक छान टिकतात सुद्धा। आता हे सर्व मिश्रण याला हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता रव्याचा आता रंग बदललेला आहे आणि रवा भाजल्याचा मस्त सुगंध घरभर दरवळतोय। 8 ते 10 मिनिटं हा रवा मी छान परतून भाजून घेतलेला आहे। आता गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे आणि हा रवा आपण एका ताटात काढून घेऊ। आता याच पॅनमध्ये 1 टेबलस्पून आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे। इथे 200 ग्रॅम गूळ चिरून घेतलेला आहे। हा मी ऑर्गॅनिक गूळ वापरलाय। आता मंद आचेवरच आपल्याला हा गूळ पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे। गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे। आता हा पाक आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटं छान उकळून घ्यायचा आहे। 2 ते 3 मिनिटं हा पाक छान उकळलाय। आता गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे आणि यामध्ये आपण भाजून घेतलेला हा रवा खोबऱ्याचं जे मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिसळून घ्यायचे। आता यामध्ये 1 टीस्पून मी वेलची पावडर घालते आणि हे थोडस जायफळ किसून घालते। वेलची आणि जायफळचा स्वाद या मोदकांमध्ये खूप छान लागतो। पुन्हा हे सर्व मिश्रण आपण एकजीव करून घेऊ। हे मिश्रण गुळाच्या पाकामध्ये, गुळाचा ऍक्च्युली हा पाक नाही आहे, विरघळलेल्या गुळामध्ये व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे। पण हे मिश्रण फारच गरम आहे, थोडं कोमट झालं हे मिश्रण की आपण याचे मोदक वळून घेऊ। हे मिश्रण छान कोमट झालेलं आहे,
याचे आता आपण मोदक वळून घेणार आहोत. माझ्याकडे हा या प्रकारचा साचा आहे, याला आतून तूप लावून घेतलंय. हा साचा पूर्णपणे बंद करून घ्यायचा आहे आणि हे तयार मिश्रण यामध्ये अगदी दाबून दाबून भरायचं आहे. गूळ वितळून घेतल्यामुळे रवा आणि खोबऱ्याबरोबर गूळ अगदी सहज मिसळलं जातं. आपल्याला गूळ एकजीव करायला फारसा कष्ट पडत नाही. अगदी व्यवस्थित दाबून दाबून मिश्रण भरायचंय. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि सुबक आकाराचा हा मोदक बनवून तयार आहे. असे मस्त सुंदर सुबक रवा नारळाचे मोदक बनवून तयार आहे. हे मोदक नैवेद्य म्हणून तुम्ही बाप्पा समोर ठेवले तर बाप्पा नक्कीच खुश होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट सुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि तंदुरुस्त राहा.